पक्ष म्हणून एक परिवार झाला पाहिजे. पक्ष म्हणून तुम्ही एकमेकांच्या सुखदुःखामध्ये आला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुमची ही मनं मिळतील ना, मनं जुळतील ना एकमेकांबरोबर, मला असं वाटतं तिथे आपण आधी लढाई जिंकलेली असेल. ज्या वेळेला तुम्हाला असं वाटायला लागेल ना की हे आपले सगळे सहकारी आपण जिंकून येणं गरजेचं आहे. आपल्यातला कोणीही जरी असला तरी तो जिंकून येणं गरजेचं आहे. पक्ष जिंकून येणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्ही मनाने एकत्र आलेले असाल. आज या दोघा जणांनी तुम्हाला जे काही मार्गदर्शन केलेलं आहे हे इथेच थांबले असं नाहीये. मला असं वाटतं किती पदं दिलेले आहे? 515. या 515 जणांचा एक व्हॉट्सअप ग्रुप झाला पाहिजे. होणार आहे? कोण करणार आहे? दोन्ही जिल्हाध्यक्ष संगमकर आणि जितू. दोन जिल्हाध्यक्ष तुम्हाला दोघांनी सांगतोय, आता नवीन रचनेमध्ये तुमच्यात बदल केलेले नाहीये. तुमचं काम हे इतकं व्यवस्थित असलं पाहिजे. नसेल तर मला बदल करायला माझ्यावरती वेळ आणू नका. तुम्ही मला माणसं मोठी करताना दिसले पाहिजे आणि मला कोणत्याही प्रकारच्या कंप्लेंट मला येता कामा नये. तालुकाध्यक्ष असतील नाही तर मला महाराष्ट्र सैनिकाचा माझा मला कोणाहीकडनं कंप्लेंट येता कामा नये. त्या सगळ्या लोकांना वैभवजी पण आहेच बरं का, सगळ्या लोकांना इथे हाकणं म्हणजे गुरु नाहीये. परंतु मला असं वाटतं की तुम्ही हे पुढे जाणं, लोकांपर्यंत जाणं, लोकसंपर्क करणं, लोकांशी बोलणं, हे जर समजा तुम्ही करणार आहात असाल तर पुढचे कार्यक्रम घेण्यात अर्थ आहे. आज इथे बोलवले, राज ठाकरे भाषण करणार आहे, पक्षाचे नेते आले आहेत म्हणून आज आम्ही आलो इथे. पुढे काही करणार नाही, पुढे काही करणार नसेल तर दुसरी माणसं येतील. माणसाची काही कमतरता नाहीये. 135 कोटी लोकसंख्येच्या देशामध्ये माणसांची कमतरता असणार आहे का? आणि रोज चालूच आहे.